नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रीमिक्सपासून मऊ लुसलुशीत दहीवडे कसे तयार करायचे आणि दहीवड्यांचं प्रीमिक्स कसं तयार करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रीमिक्स तयार असलं की एकदम झटपट तयार होतात हे दहीवडे. जेव्हाही आपल्याला आठवण आली अगदी पटकन आपण दहीवडे हे करू शकतो. तर त्यासाठी प्रीमिक्स कसं तयार करायचं हे आज मी आता तुम्हाला पहिले सांगत आहे. दहीवडे तयार करण्यासाठी आपण उडदाच्या डाळीचा उपयोग करणार आहोत. तर मार्केटमधून ही उडदाची डाळ विकत आणल्यानंतर ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. कारण मार्केटमधून आणल्यानंतर त्याला काही धूळ किंवा काही पावडर लागलेली असते. तर त्यासाठी आपण एका कपड्यामध्ये घेऊन स्वच्छ पुसून घेणार आहोत ही डाळ. मी इथे अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. तर सर्वात पहिले मी ही डाळ स्वच्छ कपड्याने पुसून घेत आहे. म्हणजे त्याला काही लागलेली जर पावडर असेल तर ती संपूर्ण निघून जाईल, ती पावडर वगैरे. आता ही स्वच्छ झालेली डाळ जी आहे ती आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. अगदी बारीक करून घ्यायची आहे. जेवढं शक्य असेल तेवढे बारीक करून घ्यायची आहे ती डाळ. दोन ते 3 बॅचमध्ये मी ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर हे जे बारीक केलेलं मिश्रण आहे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि हा जो रवा निघतो तो परत एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व जे डाळ होती बारीक करून घेतली आणि चाळून घेतली. आणि ही जी पावडर तयार झालेली आहे, पीठ तयार झालेलं आहे उडदाच्या डाळीचं, तर हे आपलं दहीवड्यांचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे जे प्रीमिक्स तयार झालेलं आहे एका कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं आहे. हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. तर हे प्रीमिक्स 2 ते 3 महिने चांगलं राहते, खराब होत नाही. आणि जेव्हा आपल्याला दहीवडे करण्याची इच्छा झाली तेव्हा आपण यातलं प्रीमिक्स घेऊन दहीवडे तयार करू शकतो. यासाठी आता आपल्याला डाळ भिजत टाकण्याची किंवा बारीक करण्याची गरज नाही. तर आता मी हे दहीवडे करायला घेत आहे. तर त्यासाठी मी 1 कप मेजरिंग कपनी 1 कप पीठ घेणार आहे. 1 कप प्रीमिक्समध्ये 2 ते 3 लोकांना दहीवडे होतील. तर मी 1 कप प्रीमिक्स घेत आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं मीठ घातलं मी. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी दहीवडे बनवायचे असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात हे प्रीमिक्स घेऊ शकता. तर पीठ ह्या प्रकारे मी भिजवून ठेवलेलं आहे. 1 कप पिठाला मला 1 कप पाणी लागलेलं आहे सध्या. आणि हे भिजवलेलं जे पीठ आहे ते झाकून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता मी 15 ते 20 मिनटानंतर हे पीठ जे आहे भिजवलेलं ते छान फेटून घेणार आहे. थोडं पीठ घट्ट झालेलं होतं त्यामुळे मला हवं तेवढं अजून पाणी घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मी जे भिजवलेलं पीठ आहे ते फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं पीठ फेटाल तेवढं हलकं होते आणि आपले जे दहीवडे आहेत ते एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे तयार होतात. पीठ खूप फेटून घ्यायचं आहे म्हणजे अगदी हलकं होते. आणि ह्याचा कलरसुद्धा थोडा पांढरटसर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हलका पांढरा झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की कळवत जा. तसेच जर आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी हे पीठ छान फेटून घेतलेलं आहे, हातानेच फेटून घेतलं आहे. अगदी हलकं असं झालेलं आहे हे पीठ. आता एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं. तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान तापवून घ्यायचं आहे. त्यात आता हे छोटे छोटे असे दहीवडे सोडून घ्यायचे आहेत. हे जे पिठाचे गोळे आहेत ते आपण सोडून घ्यायचे. मीडियम टू स्लो फ्लेमवरच दहीवडे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. त्यामुळे हे वडे आतपर्यंत छान शिजतात. हलके असे गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचे आहेत. तळून घ्यायचे आहेत हे वडे. खूप छान वडे तयार होतात. हे अगदी मऊ असे वडे तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा. एकदम सोपी अशी पद्धत आहे. डाळ भिजत घालण्याची कटकट नाही आणि बारीक करण्याची पण भानगड नाही. एकदा पीठ तयार करून ठेवलेलं असलं, प्रीमिक्स तयार करून ठेवलं असलं की आपल्याला हवं तेव्हा हे वडे तयार करता येतात, दहीवडे तयार करता येतात. हलकासा लालसर कलर आलेला आहे. हे दहीवडे आता तळून झालेले आहेत. पुन्हा एका बॅचमध्ये मी अजून दहीवडे तळून घेते. Photo. Don't forget the way you look me in the eyes, and I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you coming back. I remember when we were staring photo. Don't forget the way you look me in the eyes, and I keep you in my heart. In my heart is where you are. मस्त असे दहीवडे तयार झालेले आहेत, तळून तयार झालेले आहेत. आता हे वडे तळल्यानंतर आता मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. एक दहीवडा बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असं तयार झालेलं आहे. आतपर्यंत छान शिजलेलं आहे. तर हे जे वडे आहेत ते मी थोडं पाणी कोमट केलेलं होतं मी. तर कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. 10 मिनटं हे वडे भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे आतपर्यंत छान सॉफ्ट होतात, भिजले जातात. त्यानंतर दहीवडे असे पिळून काढायचे आहेत. दोन्ही हातांच्या मदतीने दहीवडे पिळून काढायचे आहेत. त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. मी एका सर्व्हिंग प्लेटमध्ये काढून घेतले. आता ह्या वड्यांवर मी दही टाकून घेत आहे. दही घुसळून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये थोडी साखर आणि मीठ घातलेलं आहे मी. थोडंसं तिखट भुरभुरवलं. ही आहे जिरा पावडर टाकली मी थोडी. थोडं मीठ घातलेलं आहे वरून. त्यानंतर ही चिंच गुळाची गोड चटणी आहे.
त्यामुळे ह्या दहीवड्यांना मस्तपैकी अशी आंबट गोड छान चव येते. ही तिखट हिरवी चटणी आहे आणि ह्या चटण्या कशा तयार करायच्या ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. थोडे डाळिंबाचे दाणे टाकून घेत आहे मी. वरून थोडी बारीक शेव टाकून घेत आहे. एकदम टेम्पटिंग दिसत आहे आणि कलरफुल खूप छान दिसत आहे. कलर कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि पुन्हा भेटूयात अशा छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय.